हाय फ्रेंड्स, आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये साबुदाणा बटाटा पापड बघतोय। उन्हामध्ये जायची गरज नाही, खूपच झटपट होणारे हे पापड आहे। तर त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम साबुदाणा घेतलाय, तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत। जर तुमच्याकडे पावडर फॉर्ममध्ये साबुदाणा असेल तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता। त्यामध्ये आपण 1 चमचाभर जिरे घातले आणि अशा पद्धतीची पावडर आपण तयार करून घेतली। तुम्ही अख्खे जिरे सुद्धा वापरू शकता, पण अशा पद्धतीने बारीक केल्यानंतर पापडांना खूप छान चव येते। त्यानंतर इथे मी 1 किलो बटाटे उकडून अशा पद्धतीने किसून घेतले आहे आणि त्यामध्ये आता आपण एक एक साहित्य ॲड करूया। तर सुरुवातीला आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट। साबुदाणा न भिजवता न शिजवता आपण हे करतोय, तर त्यासाठी आपल्याला 1 चमचाभरच लाल तिखट लागणार आहे। तुम्ही हिरवी मिरची सुद्धा इथे वापरू शकता आणि थोडं थोडं करून आपण साबुदाणा यामध्ये ॲड करायचा आहे। छान असं मिक्स करून घ्यायचं, लागलं तरच आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे। तर थोडं थोडं मिश्रण टाकून आपण हे मळून घेऊया अशा पद्धतीने। पाण्याचा वापर अतिशय कमी करायचा, नाहीतर हे पापड फाटू शकतात, कारण आपल्याला हे शिजवायचे नाही आहे। तर सर्व मिश्रण आपण यामध्ये टाकून घेतलंय। त्यानंतर आपण त्यामध्ये 1 ते 2 चमचाभरच पाणी घालणार आहोत। छान एकजीव करून घ्या, म्हणजे तुमचे पापड हे फाटणार नाही। त्यानंतर 1 ते 2 चमचाभरच आपण इथे पाणी ॲड केले आणि हे छान असं मळून घ्यायचंय आणि अगदी 5 मिनिटासाठी आपल्याला हे तसंच ठेवून द्यायचं आहे। 5 मिनिटानंतर आपण थोडंसं तेल घेऊया, हाताला तेल लावायचं आणि पुन्हा हे आपल्याला मळून घ्यायचं आहे। जर हे पीठ तुम्ही शिजवून घेतलं तर पापड हे छान खुसखुशीत होतात, पण जर तुम्हाला शिजवायचं नसेल तर अशा पद्धतीने पापड तुम्ही नक्की बनवू शकता। तर एक सुपारी एवढा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे। खूप मोठे मोठे आपण पापड करत नाही आहोत, तर मीडियम साईज पापड बनवतो, तर त्यासाठी आपल्याला सुपारी एवढा गोळा लागणार आहे आणि याच पद्धतीचे आपण सर्व गोळे हे तयार करून घेऊया। 2 प्रकारे आज आपण पापड कसे तयार करायचे ते बघणार आहोत। तर सर्वच गोळे आपण तयार करून घेऊया। जर तुमच्याकडे साचा नसेल, म्हणजे मशीन नसेल, तर काय करायचं ते सुद्धा आपण पुढे बघूया। मुलांना सुट्टी आहे, तर मुलांचं आवडीचं हे काम आहे, तर आपण फक्त गोळे बनवून द्यायचे आणि अशा पद्धतीने पुरी यंत्रामध्ये तुम्ही पापड हा तयार करायचा आहे। एकदा प्रेस केलं तरी पापड छान तयार होतो, तुम्ही बघू शकता। अशा पद्धतीने आपण सर्व पापड हे तयार करून घेऊया आणि छान असे आपण फॅनखालीच वाळवून घेणार आहोत। हे तुम्ही स्टोअर करताना एकदा उन्हामध्ये वाळवून ठेवा, पण हे ओले असताना फॅनखाली छान वाळतात, त्यांना उन्हाची सुद्धा गरज नाही। पण आपण वर्षभरासाठी ठेवत असतो, म्हणून हे एकदा उन्हामध्ये वाळवून घ्या आणि अशा पद्धतीने आपण सर्व पापड हे तयार करून घेऊया। किंवा सोपी पद्धत म्हणजे प्लॅस्टिकच्या पेपरवर असे गोळे ठेवायचे, थोड्या थोड्या अंतरावर हे ठेवून घ्यायचे आहे अशा पद्धतीने। ही पद्धत खूपच सोपी आहे, पण या पद्धतीने पापड थोडे चिरले जातात असं मला वाटतं। तर इथे मी एक डबा घेतला आहे आणि त्यामध्ये मी साखर भरली आहे आणि त्याला आपण अशा पद्धतीचा प्लास्टिकचा पेपर लावणार आहोत। खालच्या बाजूने लावायचा आहे आणि त्याला रबर लावून घ्यायचे, किंवा तुम्ही दोरीने सुद्धा हे बांधून घेऊ शकता। पेपर व्यवस्थित बांधून झाल्यानंतर याला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत। एका बाजूने तेल लावून घ्यायचं आणि एकदाच तेल लावलं तरी चालेल, पुन्हा पुन्हा तेल लावायची गरज नाही आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं प्रेस करून घ्यायचे। हे पापड थोडेसे चिरतात, पण खूप पटपट हे पापड आपले तयार होतात, कारण आपण जेव्हा त्यांना दाबतो तर त्याचा जो दाब आहे तो एकसारखा पडत नाही, म्हणून हे चिरत असावेत। पण खूप झटपट असे आपले पापड तयार होतात। तुम्हाला जसे हवे असतील छोटे मोठे तुम्ही पापड बनवू शकता, त्या पद्धतीने तुम्हाला डबा घ्यायचा आहे। छोटा पापड हवा असेल तर छोटा डबा घ्या आणि मोठा पापड हवा असेल तर थोडासा मोठा डबा घेतला तरी चालेल आणि हलक्या हाताने हे आपल्याला प्रेस करून घ्यायचे। पीठ जर शिजवलेलं असेल तर अजिबात चीर पडणार नाही, पण आपण न भिजवता हे पापड बनवलेत, खूपच टेस्टी बनतात। तर नक्की घरी ट्राय करून बघा। अशाच पद्धतीने आपण हे आता सर्व वाळवून घेऊया। 2 दिवस हे छान वाळवून घ्या आणि 1 दिवस उन्हामध्ये ठेवा, छान टिकतात। तर अशा पद्धतीने आपले पापड हे तयार झालेत, हे आपण तळून बघूया। तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पापड सोडायचा आहे। छान असा तळून घ्या,
आणि आपले पापड हे तयार होतील. खूपच झटपट होणारे आहे. ऊन नसेल तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. फॅनखाली सहज वाळतात. तर याच पद्धतीने आता आपण पापड तळून घेऊया. खूपच छान झालेत आणि चवीला तर भन्नाटच लागतात. नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.